नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण इयत्ता 4थी भूगोल जिओग्राफी स्टँडर्ड 4 मधनं तिसरा धडा म्हणजे थर्ड चॅप्टर बघणार आहोत. त्याचं नाव आहे नॅचरल एन्व्हायरमेंट म्हणजेच नैसर्गिक पर्यावरण. हे आपण जे जिओग्राफी कव्हर करत आहोत, हे जिओग्राफी तुम्हाला जसं की मी आधी पण सांगितलं, राज्यसेवा परीक्षा संयुक्त गट ब असू द्या किंवा क असू द्या, कुठलीही एक्झाम असू द्या, ह्यामध्ये हे बेसिक जिओग्राफीवरती बऱ्याचदा क्वेश्चन विचारले जातात. त्यामुळे त्या दृष्टीने हे लेक्चर्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. चला तर मग सुरुवात करूया. अगेन इथं मी तुम्हाला इंडेक्स दिलेला आहे, आपल्याला काय काय स्टडी करायचं आहे ह्या 4th स्टँडर्डच्या बुकमध्ये. तर आपण पहिले 2 चॅप्टर कवर केलेले आहेत, ह्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. आज आपण ह्यातलं तिसरा चॅप्टर म्हणजेच नॅचरल एन्व्हायरमेंट हे बघणार आहोत. तर नॅचरल एन्व्हायरमेंट म्हणजे काय? द नॅचरल कंडिशन्स दॅट सराउंड अँड अफेक्ट द लिव्हिंग वर्ल्ड ऑन अर्थ फॉर्म नॅचरल एन्व्हायरमेंट. नॅचरल एन्व्हायरमेंट म्हणजे काय? जे नैसर्गिक कंडिशन आहेत आपल्या अवतीभोवती आणि ज्या आपल्या लिव्हिंग वर्ल्डला अफेक्ट करतात, लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सला अफेक्ट करतात, त्याला आपण नॅचरल एन्व्हायरमेंट असं म्हणतो. ह्या नॅचरल एन्व्हायरमेंटमध्ये चारही स्पियर येतात. चारही स्पियर म्हणजे कुठले? लिथोस्पियर पण येतं, हायड्रोस्पियर पण येतं, ॲटमॉस्फिअर आणि बायोस्फिअर, हे सगळे ह्या नॅचरल एन्व्हायरमेंटचा पार्ट आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर नॅचरल एन्व्हायरमेंटचे प्रामुख्याने 2 कॉम्पोनंट असतात, बायोटिक कॉम्पोनंट आणि अबायोटिक कॉम्पोनंट. बायोटिक म्हणजे जैविक घटक आणि अबायोटिक म्हणजे अजैविक घटक. तर बायोटिकमध्ये काय काय येतं? आपण झालो ह्युमन बिंग्स, त्यानंतर ॲनिमल्स झाले, बर्ड्स झाले, प्लांट्स झाले, मायक्रो ऑर्गॅनिझम झाले, सूक्ष्मजीव, हे सगळे काय आहेत? लिव्हिंग थिंग्स आहेत. तर ह्यांना आपण काय म्हणतो? जैविक घटक असं म्हणतो, बायोटिक फॅक्टर्स. ठीक आहे. त्याच्यानंतर एअर, वॉटर, सनलाईट, क्लाउड्स, हिल्स, हे सगळे काय आहेत? नॉन लिव्हिंग थिंग्स आहेत. ह्यांच्यामध्ये जीव नसतो, हे तुम्हालाही माहीत आहे. तर मग हे सगळे काय झाले? जसं की हवा, पाणी, सूर्यप्रकाश, ढग वगैरे, हे सगळे काय झाले? अबायोटिक फॅक्टर्स म्हणजे अजैविक घटक. ठीक आहे. त्याच्यानंतर बायोटिक अँड अबायोटिक फॅक्टर्स आर रिलेटेड टू वन अनदर, म्हणजे हे एक दुसऱ्याशी रिलेटेड आहेत. म्हणजे कसं? आपण पाहूया. अबायोटिक फॅक्टर म्हणजे जसं एअरमधनं आपल्याला ऑक्सिजन भेटतं, तर हे ऑक्सिजन आपल्याला ब्रीदिंग करायला उपयोगी पडतं. तर आपण इथं बघू शकतो, म्हणजे बायोटिक आणि अबायोटिकमध्ये डायरेक्ट रिलेशन आहे. तसंच दुसरं उदाहरण जर आपण बघितलं तर काय आहे? रिमेन्स ऑफ प्लांट्स अँड ॲनिमल्स डिके, म्हणजे जे आपले प्लांट आणि ॲनिमलचं मृत्यू होतं, त्याच्यानंतर त्यांचं जे विघटन होतं, त्याच्यानंतर ते काय होतं? विघटन होऊन ते मिक्स होतं सॉईलमध्ये, मृदामध्ये. ठीक आहे. तर म्हणजे काय? बायोटिक फॅक्टर्स डिकम्पोज अँड गेट मिक्स विथ अबायोटिक फॅक्टर. तर अशा रीतीनं आपण बघू शकतो की बायोटिक अँड अबायोटिक फॅक्टर्स ऑफ नॅचरल एन्व्हायरमेंट डिपेंड ऑन ईच अदर, एक दुसऱ्यांवरती ते डिपेंड करतात आणि नेचरमध्ये बॅलन्स मेंटेन करण्यासाठी हे फॅक्टर्स आपल्याला मदत करतात. ठीक आहे. तर ह्या डायग्राममध्ये आपण बघू शकतो, हे सर्वात वरती इथे ॲटमॉस्फिअर आहे, इथे आपले लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स दिसतात जे आपले बर्ड्स वगैरे आहेत. त्याच्यानंतर हे हायड्रोस्फिअर आहे. हायड्रोस्फिअर म्हणजे आपण मागच्या चॅप्टरमध्ये पाहिलं होतं, जिथे जिथे पाणी आढळतं त्याला आपण जलावरण असं म्हणतो, हायड्रोस्फिअर. त्याच्यानंतर हे लिथोस्फिअर आहे. लिथोस्फिअर म्हणजे जमीन आणि त्याच्या खालचा काही भूभाग. तर ह्या सगळ्या ठिकाणी आपल्याला काही ना काहीतरी जीवसृष्टी आढळते, तर त्याला आपण एकत्रितपणे काय म्हणतो? बायोस्फिअर म्हणतो. कंबाईंड टुगेदर ॲटमॉस्फिअर, हायड्रोस्फिअर अँड लिथोस्फिअर इज कॉल्ड एज बायोस्फिअर. तर हे एकंदरीत हे सगळे चारही घटक, हे चारही स्पिअर म्हणून आपलं नॅचरल एन्व्हायरमेंट फॉर्म करतात. तर ह्या नॅचरल एन्व्हायरमेंटमध्ये आपले हे बायोटिक फॅक्टर्स आहेत, जे की लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आहेत, आणि हे गवत, सॉईल, मृदा, हे जे तुम्हाला सगळं दिसतं हे अबायोटिक फॅक्टर आहेत आणि हे दोघे एक दुसऱ्यांवरती डिपेंडंट असतात. ठीक आहे. तर ह्या धड्याच्या शेवटी आपण काही क्वेश्चन्स दिलेले आहेत, ते पाहून घेऊया. तर बायोटिक फॅक्टर्स इन्क्लूड, आत्ताच मी सांगितलं, बायोटिक फॅक्टर म्हणजे लिव्हिंग थिंग. तर प्लांट्सच ह्यामधले लिव्हिंग थिंग आहेत. प्लांट्स, ॲनिमल्स, ह्युमन बिंग, हे सगळे काय झाले? बायोटिक फॅक्टर झाले. ठीक आहे. त्याच्यानंतर मॅन, ॲनिमल्स, बर्ड्स, प्लांट्स एक्सेट्रा आर लिव्हिंग थिंग्स. हे आपल्याला माहीतच आहे, आपण लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहोत, तर हे सगळे काय झाले? लिव्हिंग थिंग्स झाले.
त्याच्यानंतर क्लाउड्स हिल्स आर नॉन लिव्हिंग्स, तर ह्यांना काय म्हणतात, दीज आर इन्क्लुडेड इन अबायोटिक फॅक्टर. ठीक आहे. तर आय होप तुम्हाला क्लिअर झालं असेल नैसर्गिक पर्यावरण म्हणजे नॅचरल एन्व्हायरमेंटमध्ये काय काय येतं, बायोटिक फॅक्टर येतात आणि अबायोटिक फॅक्टर येतात. ठीक आहे. आणि हे दोन्ही फॅक्टर एक दुसऱ्यांवर अवलंबून असतात आणि हे आपल्या नेचरमध्ये बॅलन्स मेंटेन करतात. तर ह्या लेक्चरमध्ये एवढंच. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये चौथ्या चॅप्टरसोबत. त्यामध्ये आपण महाराष्ट्राचं भूगोलपासून सुरुवात करणार आहोत. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा आमचा टेलिग्राम चॅनल आहे, तो तुम्ही जॉईन करू शकता. थँक्यू एव्हरीवन.